दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील तुळज येथील जैतीर उत्सवाला भाविकांचा जनसागर लोटला। श्री जैतिराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या। यावेळी अवसारी जैतीर देवानं मांडावर येत भाविकांना दर्शन दिलं। परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण। रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण। तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण। तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण। हे माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर। माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर। दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर। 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 भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी। ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी। भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी। घे कुशीत ने करास देऊनिया धीर। घे कुशीत ने करास देऊनिया धीर। दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर। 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 लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये जैतीर उत्सवाला आजपासून प्रारंभ झालेला आहे। पुढे 11 दिवस हा उत्सव मोठ्या उत्साहात या संपूर्ण तुळस गावामध्ये सुरू होणार आहे। सुरू राहणार आहे। दक्षिण कोकणातील एक प्रमुख देवस्थान हे श्रीदेव जैतीर देवस्थान आहे। आपल्यासोबत या देवस्थान कमिटीचे खजिनदार व या ठिकाणचे प्रमुख मानकरी बाळू परब आहेत। पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे। जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे। पूर्ण वर्षभर या उत्सवाची मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात। कशा प्रकारे या उत्सवाचं नियोजन आहे, काय सांगाल? आज या ठिकाणी 16 मे रोजी जैतीर उत्सवाची सुरुवात झालेली आहे। 11 दिवस चालणारा हा उत्सव याची सांगता 25 मे रोजी होणार आहे आणि या उत्सवाचं नियोजन गेली सातत्यानं महिनाभर पूर्वी होत आहे। या गावाला एक वेगळा इतिहास आणि देवाच्या या आख्यायिकेला एक वेगळा इतिहास असलेला देव म्हणून ओळखला जातो। नवसाला पावणारा, हाकेला धावणारा आणि माहेर वाशिणींचा देव म्हणून याची वेगळी ओळख आहे। पूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून, सिंधुदुर्गातील कानाकोपऱ्यातून बरेचसे भाविक या ठिकाणी येत असतात। या मान्सूनच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या या उत्सवाची एक वेगळी आख्यायिका म्हणून का ओळखली जाते तर आपल्या शेतीच्यासाठी लागणारी अवजारं असतील आणि इतर सामान असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळल्या जातात। अशा पद्धतीनं ही जत्रा प्रसिद्ध आहे। गेली सातत्यानं 450 वर्षामध्ये सुद्धा अनेक लोकांच्या नवसाला
आणि अनेक माहेरवाशिणींच्या हाकेला धावून जाणाऱ्या देवाची ख्याती म्हणून या गावच्या ज्या महिला लेखी असतात या दुसऱ्या गावी दिल्या जातात. त्यांच्या या हाकेला साथला ओ देणारा हा देव म्हणून एक वेगळी ओळख आहे. एक माहेरवाशिणींचा नेहमी आशीर्वाद असणारा आणि या गावाची मुलगी परगावात दिल्यानंतर त्यांच्या वेगळ्या वेगळ्या प्रसंगाला धावून जाणारा देव अशी याची ख्याती या देवाची मानली जाते. अशा माध्यमातून अनेक मान्यवरांची मांदियाळी ह्या उत्सवाच्या निमित्तानं सुद्धा या ठिकाणी भेटते. नवसाच्या नवसरूपी कोंब्याचा नवस असेल, नारळ असेल, केळी असेल, अनेक नवसाच्या माध्यमातून नवसाची फेड या देवाच्या माध्यमातून केली जाते. देवाच्या रुपड्यावरती चांदी सोन्याचे तुरे हा 11 दिवस उत्सव चालतो. 11 दिवस हा उत्सव चालत असतो आणि गेली सातत्यानं 450 वर्षाची परंपरा सातत्यानं या उत्सवाची आहे. अशा पद्धतीनं हा आनंदामय उत्सव पूर्ण 11 दिवसामध्ये तुळसमध्ये साजरा केला जातो. उत्सवासाठी लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. देवस्थान कमिटी म्हणून कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं जातं? या 16 मे ते 25 मे या कालावधीमध्ये ह्या जत्रोत्सव होणार आहे आणि या जत्रोत्सवाची नियोजन हे गेली सातत्यानं महिनाभर महिनाभर याचं नियोजन आमचं चालू आहे. देवस्थानची कमिटी आणि या ठिकाणचे विश्वस्त आणि मानकरी यांच्या वतीने या संपूर्ण परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये किंवा कुठल्याही बाजार या ठिकाणी असणाऱ्या व्यापाऱ्यांना, हात विक्रेत्यांना कुठलाही त्रास होऊ नये, वाहनांच्या पार्किंगची कुठलीही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून सुसज्ज असं नियोजन गेली सातत्यानं महिनाभर या ठिकाणचे सर्व मानकरी ग्रामस्थ कमिटी या ठिकाणी करत आहेत. अशा पद्धतीनं या आजूबाजूचा परिसर या ठिकाणी फुलून गेलेला आहे. आज जवळजवळ लाखोंच्या पटीमध्ये भाविक या ठिकाणी दर्शनाला उपस्थित आहेत. चारही बाजूने येणारे रस्ते तुळसच्या दिशेने या ठिकाणी पार्किंगची आणि पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीनं हे सुसज्ज नियोजन गेली पुढची सातत्यानं 10 दिवससुद्धा हे नियोजन आपण कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये खंड पडणार नाही याची सुद्धा दक्षता कमिटीने घेतलेली आहे. जनसागर लोटला, शेतकरी सुखी जाहला, पाहुनी कवळा साला. जैतोबाचा उत्सवाला, जनसागर लोटला, शेतकरी सुखी जाहला, पाहुनी कवळा साला. हे दुर्जनांचा नाश करी घेऊन तलवार, उत्सव 11 दिन भक्त करती जय जयकार. मोर पिसांनी आशीर्वाद जय देव माझा जयतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान असलेले वेंगुर्ले तालुक्यातील तुळसगावचा नराचा नारायण म्हणजेच माणसाचा देव अशी ख्याती असलेल्या श्रीदेव जयतीर उत्सवाला आजपासून प्रारंभ झालेला आहे. खरं पाहिलं तर काल रात्री मध्यरात्रीपासूनच या उत्सवाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. श्रीदेव जयतीर हा मध्यरात्री मांडावर आल्यानंतर या उत्सवाला या ठिकाणी सुरुवात होते. मात्र सकाळपासून श्रीदेव जयतीराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी आपल्या रांगा लावलेल्या होत्या. अलोट गर्दी भाविकांची या निमित्त पाहायला मिळाली. महाराष्ट्र राज्यासहित या ठिकाणी कर्नाटक असेल, त्याचप्रमाणे इतर राज्यातीलही भाविक मोठ्या संख्येने या उत्सवासाठी आपली उपस्थिती दर्शवतात. मुंबईतील चाकरमानी असेल किंवा इतर ठिकाणीचे नोकरीनिमित्त या गावातील जे नागरिक आहेत ते आतुरतेने या उत्सवाची वाट बघत असतात आणि आज भक्तिमय वातावरणामध्ये या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. श्रीदेव जयतीराने अवसारी मांडावर येऊन खेळ केल्यानंतर या ठिकाणी हे पाहण्यासाठी अनेक भाविकांनी या मांडावर सुद्धा गर्दी केलेली होती. त्याचप्रमाणे श्रीदेव जयतीर बरोबर ज्या तरंग देवता आहेत त्यासुद्धा या ठिकाणी मांडावर त्यांनी सुद्धा या ठिकाणी खेळ पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली होती. सायंकाळी श्रीदेव जयतीर पुन्हा आपल्या देवघरात या ठिकाणी गेल्यानंतर या उत्सवाची सांगता होते. मात्र अजूनही सायंकाळपर्यंत
जयतीराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे। या जत्रोत्सवानिमित्त अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी सुद्धा या ठिकाणी आपले श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतलं। आजच्या उत्सवानिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वेंगुर्ले पोलीस ठाण्यामार्फत पोलिसांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली होती। स्थानिक देवस्थान कमिटी असेल, स्थानिक गावकर मंडळी असतील व ग्रामस्थ असतील यांच्या वतीने भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी चोख नियोजन हे या ठिकाणी करण्यात आलेलं होतं। आता श्रीदेव जयतीर मांडावर गेल्यानंतर या उत्सवाची सांगता झालेली आहे। या आजच्या दिवसाची सांगता झालेली आहे। मात्र खरं म्हणजे तर जो कवळास उत्सव आहे 25 मे रोजी, या कवळास उत्सवाने या संपूर्ण 11 दिवसांच्या या उत्सवाची सांगता ही कवळास उत्सवाने होणार आहे। कॅमेरा जर्नलिस्ट साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला।